आज आमचा एक मोठा पक्षी मेला. मित्रांनो, पोल्ट्रीमध्ये ही फवारणी नियमित करा, आपले नुकसान टाळा आणि पक्षी सुरक्षित ठेवा. पक्ष्यांच्या सुरक्षिततेसाठी आपण ही पावडर वापरतो. याने बॅक्टेरिया, जंतू, विषाणू नष्ट होतात आणि पक्षी सुरक्षित व निरोगी राहतात. हवेतून फवारणी पक्षी उपस्थित असताना केली तरी अडचण नाही. प्रत्येक कोपरा व्यवस्थितपणे स्प्रे करा. झाल्यानंतर फक्त स्वतःचे हातपाय स्वच्छ करून घ्या. आपण कोणती पावडर घेतली, काय प्रमाण घेतले हे कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. कुक्कुटपालनात छोट्या छोट्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. यांचं पालन नियमित करा.